हॅलो मम्मी, हे नवीन घर घेताय? उद्या तुम्हाला 50% ची काय स्कीम आहे ती सांगतो. त्यासाठी पुढची रील बघा. तर तुला दाखवतो 50% ची स्कीम. हो हो. ये नमस्कार नमस्कार. नमस्कार. हाय. हॅलो. क्यू. थँक्यू. दाखवा मॅडम मला 50% ची काय स्कीम आहे. डन डन घ्यायचं. थांबा थांबा मॅडम 2 मिनिटं. काय ठरलं होतं का घ्यायचं? हा मग ठरलं म्हणून तर चेक घेऊन आलो. नाही घ्यायचंय का? मग तू दे 50%. नाही मग हे घ्या मॅडम चेक. कॉंग्रॅच्युलेशन, आपली डील झाली कम्प्लीट. ह्याच्यानंतर जे लोनचं प्रोसिजर आहे सगळं आमच्यावर आहे. इट्स व्हेरी इझी अँड थ्रू. सो तुम्हालाही जर 50% स्कीमचं बेनिफिट घ्यायचं असेल, प्लीज डू विजिट इनकॅप प्रॉपर्टी प्रो. खाली आम्ही ऍड्रेस प्लस नंबर मेन्शन केलेला आहे. थँक्यू.